विरोधक म्हणताय देश संकटात आहे विरोधक आणि त्यांचे समर्थक म्हणताय देशाची लोकशाही संकटात आहे दिवसेंदिवस माणसाच्या स्वातंत्र्याचा संकोच केला जात आहे दोन हजार चोवीस नंतर देशात लोकशाही शिल्लक राहणार नाही निवडणुका होणार नाहीत असा प्रचार केला जात आहे याच प्रचाराच्या धामधूमीत सोमवारी पुणे येथे पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा झाली महायुतीमध्ये घटक पक्ष असलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते रामदास आठवले आणि त्यांचे कार्यकर्ते या सभेला मोठ्या संख्येने हजर होते लोकशाही आणि संविधानाला कोणीही हात लावू शकत नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय संविधान बदलणं हा कुठल्याही देशाचा पंतप्रधान जरी झाला कुठल्याही पक्षाचा हा देशाचा पंतप्रधान झाला तरी महामानव भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान हे अमर आहे आमरच राहणार आणि कोणाच्या बापाच्या एवढी धमक नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान बदलेल त्याच्यामुळे ह्या आपो आहेत आणि नरेंद्र मोदी अजून संविधान आपलं मजबूत करत आहे त्याच्यामुळे आमची मायुतीतला घटक पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे संविधान बदलाच्या काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या आरोपांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही त्यांच्या भाषणातून प्रत्युत्तर दिलंय मोदी आज जो कुठ भी है बाबा साहब आंबेडकर ने जो संविधान बनाया ना उसके कारण एक गरीब का बेटा आज प्रधानमंत्री बन पाया है और कांग्रेस ने हमेशा बाबा साहब का अपमान किया वही मोदी के लिए बाबा साहब और उनका संविधान किसी ईश्वर से कम नहीं है ये भाजपा ही है जिसने संविधान दिवस मनाना शुरू किया और जब पार्लियामेंट में मैं संविधान दिवस मनाने के लिए प्रस्ताव लेकर के आया ये कांग्रेस पार्टी ने गौर विरोध किया उन्होंने कहा छब्बीस जनवरी तो मना रहे हैं संविधान दिवस मनाने की क्या जरूरत है बाबा साहब आंबेडकर के प्रति उनके मन में क्या भाव है इसका यह उदाहरण है कांग्रेस धर्मा आधारा आरक्षण देने की तरतूत करने की योजना मुस्लिमान आरक्षण देने संविधान पार्टी खंजीर खुपसने से काम करता है आरोप पंप्रधान नरेंद्र मोदी ने है बाबा साहब की भावना के विरोध जाकर अब कांग्रेस और इंडिया गाड़ी वाले संविधान के पीठ पे छुरा भोंकने पर लगे हुए हैं साथियों जब हिंदुस्तान का संविधान बना सारे विद्वान लोग उसमें बैठे थे और वारे बीजेपी वाले उसमें नहीं थे सारे लोग बैठे थे कांग्रेस के महारथी बैठे थे और संविधान सभा ने महीनों तक चर्चा की और चर्चा करके तय किया कि भारत में कभी भी धर्म के आधार पर आरक्षण लागू नहीं होगा ये हमारे देश के संविधान की मूल भावना है लेकिन ये वोट बैंक में अंधे हो चुके लोग धर्म के आधार पर देश के बांटने वाले लोग आज धर्म के आधार पर ऐसी एस टी ओबीसी जिनको आरक्षण मिला हुआ है संविधान के द्वारा मिला हुआ है संसद के द्वारा मिला हुआ है बाबा साहब आम्बेडकर के कारण मिला हुआ है अब उसमें डाका डाल करके उसमें से निकाल करके धर्म के आधार पर मुसलमानों को देने की योजना बना रहे हैं काँग्रेस आणि इंडिया आघाडीकडून भाजप संविधान विरोधी असलेल्या प्रचाराला पंतप्रधान मोदी स्वतः उत्तर द्यायला लागलेत जनता आता या आरोप प्रत्यारोपांकडे कशी पाहते याचं चा उत्तर चार जूनला मिळणार आहे असेच राजकीय व्हिडिओ आणि विश्लेषण पाहण्यासाठी माय महानगर लाईव्ह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ताज्या घडामोडींसाठी माय महानगरच्या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो करा धन्यवाद